नमस्कार रघुवीरबाब. नमस्कार. आजच्या आपल्या भेटीचा मुख्य उद्देश म्हणजे या सुखसंवादातून मराठी रंगभूमीच्या विलोभनीय अशा इतिहासाचं दर्शन घ्यायचं, श्रवण करायचं. म्हणतात ना, कवीच्या मुखातूनच त्याचं काव्य ऐकण्यात काही आगळा आनंद असतो. तसा काहीसा आनंद कलावंताच्या मुखातून त्याचा कलानुभव किंवा नटाच्या मुखातून त्याच्या नाट्यकथा ऐकण्यात असतो. किर्लोस्करी संप्रदायाचे आपण गोमंतकीय शिलेदार, अनेक वर्ष अनेक नाटकातून अनेक वेळा आपण रंगभूमीवर चमकलात. त्या उज्ज्वल इतिहासाची आपण उजळणी करूया. सत्य हे कल्पितापेक्षाही अद्भुत, सुरस आणि रंजक असतं. ह्याचा प्रत्यय मला वाटतं मराठी रंगभूमी इतका रसिकांना इतर क्षेत्रात क्वचितच मिळत असावा. अशा अनेक अनुभवांचं गाठोडं आपणाकडे बांधून ठेवलेलं असणार. आज आमच्यापुढं उघड करा. प्रथम हे सांगा, वास्तविक आपलं नमशीचं घराणं सुखवस्त, काही जमीन जुमला, बागायत बाळगून असलेलं, तेव्हा नाटकात जाण्याची ही बुद्धी आपणाला कशी काय झाली? आपण सुबुद्धी म्हणूया, कारण त्या काळी समाजाला हे तितकंसं मान्य नव्हतं, प्रतिष्ठित वाटत नव्हतं. अर्थात हे ज्याच्या त्याच्या अनुभवावर आणि त्याच्या जीवनावर जे काही बरे वाईट परिणाम घडून आले असतील त्यावर अवलंबून असेल. आपल्या बाबतीत घरचं तसं काही वळण होतं का? नाट्याची किंवा संगीताची देणगी घरातूनच मिळाली का? म्हणजे आमचं घराणं मूळ प्रतिष्ठित, लोकोपकारी, जे गरीब दुबळ्यांना सहाय्य करणारं. आणखी त्यावेळेला आमच्या घरी जवळजवळ आमचे वडील, 3-4 चुलते, एकूण मंडळी घरी बरीच असायची, बायका मुलं वगैरे वगैरे. घराणं मोठं, घराणं मोठं. त्यामुळं काय झालं, लोकांच्या उपकार करण्याच्या प्रवृत्तीनं लोकांना आमच्याबद्दल आदर आणि अभिमान असे. दुसरं, त्या कुटुंबात आमचा जन्म जवळजवळ 1904 साली झाला, समजलं आपला माझा. आणि त्या दिवशी गंमत अशी झाली की अक्षय तृतीया त्या दिवशी, त्या शुभमुहूर्तावर माझा जन्म झाला. त्यामुळं घरातल्या घरात एक माझ्याबद्दल प्रेम, की यापुढं एक नाव काढील आमचं, अशी एक प्रवृत्ती. चांगला आहे. त्यामुळं प्रत्येक माणसाचं माझ्यावर प्रेम आणि जरा देखणेपणा, जरा बाललीला वगैरे, त्याप्रमाणे प्रत्येकाचं घरी प्रत्येक चुलत्याचं मुलं असतात, त्यांची स्वतःची मुलं असताना सुद्धा ते माझ्यावर प्रेम करीत असत. बरं, आपल्याला ठाऊकच आहे, गोमांतकात त्यावेळेला जवळजवळ आमच्या टापून जवळजवळ काहीतरी 500-1000 नाटकं होतात गोमांतकात. सगळी मिळून होतात. तेव्हा आमच्या टापूत तिथंच म्हटली तरी 5-50 नाटकं होतात. कुठं महालक्ष्मी बानिवडं, नागेश बानिवडं, रामनाथ बानिवडं, शांतादुर्गा, त्याशिवाय शिमगोत्सवाची नाटकं आमच्या घराजवळ शेजारी होत असत. बरं, आमचं स्वतःचं दुकान त्या बानिवडे बंदरावर असल्या कारणानं आपलं दुकान होतं. त्याशिवाय सुपारीचा मोठा धंदा, व्यापार खरेदी विक्री. आणि आमच्या इतकं मला वाटतं गोव्यात सुपारीचा धंदा कोणी केला नाही इतका मोठा, समजलं. त्यामुळं तितके सगळे लोक आम्हाला वश आणि आमच्यावर प्रेम. बरं, आमच्या आध्यात्मिक दृष्ट्या सुद्धा आमच्या घरात देवदेवतार्चन वगैरे, रात्रो भजन वगैरे, नाना त्याचे गुरुचरित्राचे सप्ताह वगैरे होत असत. त्यासाठी गोमंतक प्रसिद्धच आहे. गोमंतकात प्रसिद्धच आहे, सर्व देवस्थानात चालतं. आणि आमचे बहुतेक सारस्वत समाज हा एक प्रतिष्ठित समाज म्हणून गोव्यात त्यावेळेला होता. जे सरकार दरबारधारा वगैरे, सारस्वताचा प्राबल्य. आणि सारस्वत समाज हा बहुतेक सुशिक्षित समाज आणि त्यांचं वजन. बाकी लोक जास्त साक्षर नव्हतेच, थोडेसे अशिक्षित, थोडेसे सुशिक्षित, असा वर्ग होता. त्यामुळं आमच्या घराण्याला एक प्रकारचा मान होता. बरं, आमचे वडील एक कमिटी, देवस्थानची कमिटीत वगैरे असल्या कारणानं त्यांना मान होता. म्हणजे आपण महाजन, नागेशीचे महाजन, नागेशी किंवा महालक्ष्मीचे, दोन्हीकडचे महाजन आम्ही. त्यावेळेला वास्तविक नागेश देवस्थानात 4 कोकणस्थ ब्राह्मण किंवा कराडे म्हणा, 4 घराणे होते. त्या 4 घराणे म्हणजे 1-2 घराणेशी की वजे, दुसरं एक जोशी आणि तिसरं एक दाते म्हणून देवाच्या सेवेकरता त्यांना नेमलेले होते. त्यामुळं आमच्याबद्दल त्यांना आदर, समजलं. त्यामुळं आम्हाला ते लहानपणापासून अभंग वगैरे ऐकण्याचे प्रसंग आल्यामुळं आम्हाला मला वाटतं बिजारोपण ते बालपणापासून ते मनात आमच्या ठाण धरून बसलं होतं. आता मोठेपणे ते लोकांना कळलं, इतकंच ते. आपल्या घरात जी ज्येष्ठ मंडळी होती त्यांच्यात काही असं वळण होतं का
नाट्याचं संगीताचं? होय, आमचे धाकटे चुलते जे होते ते संगीत शास्त्रात जरा थोडे पुढे होते. म्हणजे काय त्यांना रागदारी येत असे असं नाही, पण ते नॅचरल पद्धतीनं सारंग धरा, भूप धरा किंवा स्वतः तबला वाजवत होते. म्हणजे भजनात फक्त भजनापुरतंच. आणि आमच्या घरी दररोज भजन चालतच होतं. त्यामुळं बाप वगैरे वडील आम्हाला जवळ घेऊन बसायचे. त्यामुळं आम्ही आपल्या बोबड्या बोलांनी काहीतरी त्या मग म्हणायचे. म्हणजे घरचं होतं, घरचं होतं, थोडंसं वळण होतं. पण मुख्यतः देवस्थानात हे जे उत्सव होतात त्या उत्सव प्रसंगी जी नाटकं होतात ती दरवर्षी आपल्या भोवती असायची सारखी. त्याचा काहीतरी परिणाम आपल्यावर मला वाटतं झालेला असणार. अर्थातच. बरं, आपलं शालेय शिक्षण किती? अगदी शालेय शिक्षण म्हटलं तरी आमच्या पहिल्यांदा असं होतं, आतासारखे 3-4 वर्षावर शाळेत जात नव्हती मुलं. अगदी 6-7 वर्ष झाली तर मग शाळेत जायची. बरं, त्यावेळेला शाळा अशा की सरकारी शाळा नव्हत्या, त्या खाजगी शाळा. कारण सरकार पोर्तुगीज असल्या कारणानं फॅसिलिटी नव्हतीच. त्यामुळं गावातली एक शाळा, त्यामुळं काय होतं, गावातल्या लोकांनी पटी जमवायची. आणखी मुलांनी आपली 4-4 आणि 2-2 आणि ठरवायचे. त्या गावातल्या शाळा असतील? शाळा गावातल्या अशी शाळा. एखादी मोठी शाळा एखाद्या तालुक्याच्या ठिकाणी अशी असणार? नाही, होते ते पोर्तुगीज. बरं, शाळा मोठी म्हणजे की आलमीत कॉलेज, पण ती सुद्धा खाजगी शाळा, त्याला सरकारी काही संबंध नव्हता. त्या कॉलेजमध्ये आपलं शिक्षण झालं का? त्या कॉलेजमध्ये नंतरचं शिक्षण झालं. पहिल्यांदा घरच्या घरी मराठी 2-3 आतापर्यंत शिक्षण झालं. पण आमचं विशेष ज्ञान, वास्तविक विशेष ज्ञान म्हटल्यानंतर बुद्धी तरतरीत, पण ती फक्त ह्या नाटकं वगैरे वागण्यात किंवा ते नाटकाची पदं पाठ करण्यात होती. आलमैत कॉलेज ही शाळा होती ना? हो. म्हणजे शालेय शिक्षण देणारी संस्था हे कॉलेज आणि त्यात शिकवणारे मास्तर हे प्रोफेसर. पोर्तुगीजकालीन गोमंतकात ही प्रथा होती नाही का? हो. म्हणजे तुम्ही नाटकाचे नादी प्रथमपासूनच होतात. आणि नादी माणसं तशी थोडी धाडशीही असतातच, नाहीतर नाटक कंपनीत जाण्याचं अवसान कसं येणार? बरं, असं सांगा, गाण्याचं पद्धतशीर शिक्षण आपणाला मिळालं का? कारण आपण संगीत नट म्हणून रंगभूमीवर पदार्पण केलं आणि तत्कालीन रंगभूमीचं वैशिष्ट्य हे की बहुतेक पदं रागदारीची आणि एखाद्या चिजेवरच आधारलेली असायची. बरोबर आहे, आपला प्रश्न काय वाईट नाही. पण गंमत अशी, माझं शिक्षण असं म्हणाल तर काही दिवस मला वजीबाबांचा सहवास झाला. तो का झाला की ही 4 घराणी जी होती नागेश बांदिवडे संस्थानात, त्यात नागोबा वजे जे होते ते आमचे पुरोहित. असं? आणखी रामकृष्ण बुवा हे वजेच, म्हणजे आमचे पुरोहितच झाला तुम्ही. हा. पण 2 घराणे असल्या कारणानं नागोबा वजे त्यांना तितकेसे जवळचे नव्हते. पण श्रीपाद वजे जे होते त्यांचेच घराण्यातले वजीबाबा. म्हणजे अर्थात कमिटी मंडळात वगैरे आमचे वडील असल्या कारणानं आणि शिवाय नागोबा वजे आमचे पुरोहित असल्या कारणानं आमच्याबद्दल त्यांना एक आदर किंवा प्रेम म्हणा. कारण आम्ही यजमान पडलो त्यांचे. त्यावेळेस सहज शिक्षण आमचं तात्पुरते कसं बसं झालं. कॉलेजचं कसं बसं म्हणजे काय, म्हणजे शालेय शिक्षण. शालेय शिक्षण त्यावेळेला आलमैत कॉलेजमध्ये झालेलं शालेय शिक्षण. पण काय, ते आमचे प्रोफेसर जे होते ते पुण्याहून मला वाटतं काहीतरी क्रांतिकारी वगैरे अशा भानगडीत ते होते. आणि त्यामुळे त्यांना वॉरंट वगैरे सुटल्यानंतर ते गोमांतकात आले आणि त्यांना इथं आश्रय दादा वैद्यांनी दिला. बरोबर. ते 3 मास्तर, एक फाटक, आपटे आणि जोशी, म्हणजे MA BA असे. आणि त्यावेळेला त्यांचा उपयोग झाला इंग्लिश शिकवण्यात किंवा मराठी. तसेच आमचे पोर्तुगीज मास्तर होते, नारायण बांदोडकर म्हणून आणि ख्रिश्चन नोगार म्हणून होता. त्यावेळेला तिथं आमचं शिक्षणही सुरुवात झालं. शिक्षण सुरू झाल्यानंतर आमचं ज्ञान म्हणजे त्यात काही जाईना, डोकं त्यात ते ज्ञान आमच्या डोक्यात शिरेना. ते आपण बोललात मग अशी. हो. मी प्रश्न विचारला तो आपल्या संगीत शिक्षणाबद्दलचा. त्यावेळेला आपण रामकृष्ण भाऊ वझ्यांचा उल्लेख केला. तेव्हा त्या बाबतीत काय आपल्याला म्हणायचं? म्हणजे नंतर शेवटी रामकृष्ण बुवाचं म्हणजे असं झालं, शिक्षण आमचं काही ते कसं बसं ते पार पडलं. कारण आम्हाला त्यावेळेला काय होतं, पोर्तुगीज नंतर आम्ही प्रॉपर्टीवाले थोडी का असेना. बरं, इलेक्शन्स वगैरे त्यावेळेला होती आणि त्यावेळेला तुम्ही आम्ही वोट घातला नाही तरी सुद्धा तिथं वोट पडायचा, कारण सालाजारशाही असा प्रसंग होता त्यावेळेला. बरं, आम्हाला प्रीमियर गाव तरी परीक्षा पाहिजेच होती पोर्तुगीज. रामकृष्ण बुवा कधी मंदिरात किंवा आपल्या घरी असे बैठकीला बसत असत की नाही, ते आपण ऐकलंय की नाही? हो. त्यांच्या बैठका करीत असत. पण गंमत अशी की ते बसण्याची ताकद कोणात नव्हती. थोडकं सांगायचं म्हणजे ते भजनाला बसायचे, एकटेच भजन म्हणायचे. कठीण गाणं आहे ते, कठीण गाणं. बरं, त्यामुळं उलट त्यांची चेष्टाच व्हायची. म्हणजे गंमत अशी, असे तोंड करतात, ते आतवारे करतात वगैरे.
जी जाणणारी माणसे थोडंच होती तिथं. बरं त्यामुळे ते ते यांना करत असतील, हो परंतु तसं तितकं गाणं तसं नव्हतं. ते तसं गाणं नव्हतं. फार मोठं होतं. फार मोठं होतं. हे आम्हाला आत्ता पटतं, पण त्यावेळेला काय परिस्थिती होती, हातवारे हातवारे वगैरे म्हणजे करत लोकांना असत, पसंत तोंड नव्हतं. वेडीवाकडी करत वेडीवाकडी असत. असे केली. पुष्कळ कवी होते. पुष्कळ सवाई होते. गंधर्व सुद्धा अशीच करत असत. करत असत. म्हणून त्यांचं गाणं या हातवाऱ्यावरून ठरवायचं नाही. ठरवायचं नाही, पण ती बुद्धी होती कोणाला. बरं, बरं, बरं. बरं त्यावेळेला ही आज एक समाज होता आमच्या तिकडे, म्हणजे आता नाव घेत नाही मी, जे आता म्हटलं तर तो कलावंताचा समाज असा म्हणायचा. हं. त्यावेळेला प्रत्येक देवस्थानात हा कलावंताचा समाज असायचा. आणि ही पद्धत गाणं वगैरे करण्याची, पालखी पुढं नाचण्याची, गाण्याची, कुठं तरी लग्नाला वगैरे आमंत्रण घ्यायची, किंवा पेटी वाजवायची, तबला किंवा सारंगी वाजवायची, हे त्या समाजाचंच रूढी होती. आमच्या समाजात म्हणजे वरच्या समाजात त्याचा काही संबंध नव्हताच. आणि मला वाटतं गोमांतकात तरी त्यावेळेला आमच्या समाजातले कोणी गायक वगैरे असे कोणी नव्हतेच. वझेबाबांचं वास्तव्य हा फक्त नागेशला बरीच वर्ष होतं. बरीच वर्ष होतं, म्हणजे काय नुसते बसून होते. नाही, याचं कारण शिवरामबाबाचा जन्म नागेशीलाच झालेला आहे, होय नाही का? होय. आणि आमच्या वेळेला ते अगदी लहान होते. आणि आमच्या वेळेला म्हणजे कॉलेज सुटलं आमचं, हं. समजलं. कॉलेज सुटल्यानंतर पुष्कळांनी सांगितलं, तुम्ही कशाला भानगड पडताना काहीतरी गाणं शिकवा, त्याचं काय डोकं जायचं नाही. आताची परीक्षा झाली ना, मी सरकार दरबारची परीक्षा त्याची उपयोग पडेल, आता पुढला शिकवून त्यांना शिकवू नका. नंतर शिक्षण पुढचं म्हणजे लिसेमध्ये जायचं म्हणजे पण गेला. बरं तिथं शिकून तर आमचा काय उपयोग होता, शेवटी नापासच व्हायचं की नाही. बरं हे कसे बसे मी पास झालो, म्हणजे नुसतं शिक्का बसला आमच्यावर पास झालेला. बरं, तात्पर्य वझेबाबांकडून आपल्याला काहीतरी मिळालं मिळालं नाही का? हा. हं. म्हणजे त्यावेळेला वडिलांच्या आग्रहावरून वजीवान ठरलं. हो काय कारण हरकत आहे. ते फार प्रेमळ शिक्षक होते प्रेमळ शिक्षक होते आणि आणि दुसरे फार श्रेष्ठ गायक श्रेष्ठ गायक. होते. आणि त्यावेळेला पण आमचा घरोबा असल्यानं त्यांचं व्यक्तिमत्व दिलखुलास होतं. दिलखुलास होतं. आणि पण त्यावेळेला काय झालं, वजीबाबा म्हणजे आमच्यातले एक, हं. म्हणजे मोठे गवई वगैरे अशाबद्दल त्यांचं आमचा हे नव्हतं. म्हणजे हे जे चालायचं तिकडे चालायचं. नागेशला, त्याचे संस्कार संस्कार. आपल्यावर काहीतरी झालेच. होय आपल्या पहिल्या भूमिका कोणत्या? आपल्या माझ्या रंगभूमीवरच्या पहिल्या भूमिका कोणत्या आणि त्या भूमिकांची वैशिष्ट्य काय? तसंच त्या बसवताना आपणाला आलेले काही विशेष अनुभव सांगाल का? प्रथम किर्लोस्कर कंपनी, किती साली गेला आपण किर्लोस्कर कंपनीत आणि त्यावेळी आपलं वय किती होतं? तसंच त्या कंपनीत आपला प्रवेश कसा काय झाला? हा तर सांगायचं तात्पर्य सर, वडिलांनी आम्हाला सांगितलं वजीबाबांना की आमच्या मुलाला तुम्ही शिकवा, तो काही शिकत नाही काय नाही, त्याचं बेड फक्त एक संगीत. बरं काय आमचे वडील जरी जुन्या मताचे असले तरी पण त्यांची काही मतं आधुनिक होती की मुलांना ज्या विद्येत त्यांची आवड असते त्यात त्यांना घातल्यानंतर ते नाव कमावतात. उगी आवड एक, शिकवणं भलतंच, त्यामुळं मनुष्य फुकट जातो, मुलगा फुकट जातो, असं त्यांचंही तत्व होतं. त्यामुळं ते म्हणाले गाणं तर गाणं काय हरकत नाही. आणि माझ्याबद्दल प्रेम. शेवटी वजीबाबांना सांगितलं त्यांनी असं असं आहे ते, बाबा आम्हाला काय आमचाच मुलगा आहे, काय हरकत नाही, पाठवा त्याला उद्यापासून. त्यावेळेला दुसऱ्या दिवसापासून आमची तिकडे रवानगी सुरू झाली आणि नागेश बांदिवडी आम्हाला अगदी जवळ, म्हणजे सकाळी गेलो तरी 15-20 मिनिटात नागेश बांदिवडीला मी पोहोचतो. त्यामुळे तिकडे जायचे. त्यावेळेला ललित कलेत विनायक बुवा घांगरेकर म्हणून एक होते, त्यावेळेला तबलजी. त्यांचे भाऊ हरिभाऊ घांगरेकर म्हणून त्यावेळेला वजीबाबाकडे शिकायला होते नागेश बांदिवडीला. काय ती घरची कामं वगैरे करायची, शिकायला मिळाली असते ना. वझेबाबांचे पट्टशिष्य असं म्हणायला काय हरकत नाही. एक पट्टशिष्य, एक पट्टशिष्य आणि त्यांची गायकी अत्यंत चांगल्या तऱ्हेने सादर करणारे. म्हणजे ते आणि आम्ही दोघे आपले तंबोरा घेऊन बसायचे. आणि त्यावेळेला आम्हाला काय सांगायचं म्हणजे काय नाही, शुद्ध स्वराचे सांगायचे. म्हणजे पहिल्यांदा आमची स्वराची बैठक कायम करायची ना, पुढलं कसं सांगणार ते सारेगम पदानिसा हेच आम्हाला ते शिकवत असत. आणि काही दिवसांनी म्हणजे जवळजवळ हा आमचा चाललं होतं, वर्ष 6 महिने चाललं होतं हे. तेव्हा काही काय ना, पण एक स्वराची बैठक तरी आम्हाला मिळाली. वझेबाबांचा सहवास आपल्याला मिळाला. बरं, वझेबाबांच्या सहवासातल्या काही आठवणी आपण सांगू शकाल का? तिथल्या काही आठवणी मला सांगू शकत कारण नाही, असं वझेबाबा फार विनोदी होते. तिथल्या काही आठवणी सांगू शकणार नाही, कारण त्यावेळेला आमचं वय अगदी लहान. ते नुसती संगीताची मैफलच जिंकत असत असं नाही, संभाषणाची मैफल सुद्धा जिंकत असत. पण तिथल्या त्यांच्याकडे संभाषण चातुर्य होतं. चातुर्य. आणि त्यांच्या संभाषणात विनोदाची पेरणी ते फार छान करत असत. आपल्याला माहित असेल, एका लग्नप्रसंगी त्यांना डायबिटीस असतानाही मधुमेह होता. अशा माणसाला गोड खाऊ देत नाहीत किंवा गोड खायचं नसतं. त्यांनी त्या पंक्तीत जेवण चालली असताना बुंदीचा मोठा लाडू उचलला
आणि ते म्हणाले सदा सर्वदा योग तुझा घडा. आणि त्यांनी भरपूर खाल्लं ते गोड, ते खात असत, पण स्वभाव फार मजेशीर, फार गमतीदार. पण अशी आमच्या त्यावेळेला वाईट दिल हाय नसल्या कारणानं बरं त्यांचा विशेष सहवास आमचा म्हणजे जेव्हा नुसते गाण्याला तिकडे जायचे, तंबोरा घ्यायचे आणि बसायचे, याच्या पलीकडे सहवास त्यांचा नाही. त्यामुळं त्यांचे काय तिथले चाललं होतं हे आम्हाला कळणं जरा मी मुश्किल होतं. आपल्याला विचारलं, हे संगीताबाबतचं झालं हा. की आपला नाटक कंपनीत प्रवेश कसा झाला, तेच सांगतो, कोणामुळे झाला, तेच सांगतोय. आणि किर्लोस्कर कंपनीत आपण गेल्यानंतर आपले काय अनुभव, आपल्या पहिल्या भूमिका कोणत्या, हा. त्या बसवतानाचे काही अनुभव, त्यासंबंधी जरा हा, आपण बोलू. बोलो. म्हणजे ते शेवटी गाणं अकस्मात पुण्याहून काही मंडळी आली वजीभावाकडे. मग नंतर आम्हाला कळलं, त्यावेळेला आम्हाला ज्ञान विशेष नव्हतंच. ते हिज मास्टर वॉइस कंपनीचं काही रेकॉर्डिंगचं कॉन्ट्रॅक्ट करण्याकरता ते आले होते. झाले ते कॉन्ट्रॅक्ट त्यांचं जमलं आणि वजीभाऊ पुण्याला निघून गेले. पुण्याला निघून गेल्यानंतर आता म्हटलं परत येणार आहे ते कॉन्ट्रॅक्ट रेडिओ ते काय ते रेकॉर्डिंग वगैरे देऊन. आणि त्यावेळी त्यांच्या रेकॉर्डिंग म्हणजे बोलरे पपियर वगैरे आता आम्हाला कळतं ते. शेवटी तिथंच त्यांना बाकीचं क्षेत्र मिळालं. म्हणजे केशवराव भेटले, त्यांनी गंडामधला त्यांची ते चाली द्यायला लागले वगैरे. मी तिथंच त्यांचं बसल्या कारणानं नंतर दिनानाथराव भेटले, त्यांनी गंडा बांधला. आणि शेवटी त्यांना बेळगावला म्हणजे तेच गंडा जो बांधला हा. तो 1926 साली किंवा 25 साली असावा. कारण रणदुंदुबी रंगभूमीवर यायच्या आधी त्यांनी गंडा बांधला. आणि म्हणून रणदुंदुबीच्या सगळ्या चाली या रामकृष्ण भाऊ वझ्याने दिलेल्या आहेत. अतिशय सुंदर चाली दिलेल्या. रणदुंदुबीच्या यशाचं बरंचसं श्रेय संगीताला आहे. पण शेवटी गंमत काय झाली, ते तिकडे स्थायिक झाले आणि त्यामुळे आमचं हेही नाही आणि तेही नाही असं झालं. तेल गेलं, तूप गेलं, काय दुपाटणं हाती आलं म्हटलं, तशी परिस्थिती आमची झाली. तिकडे त्यांना फार मोठी मोठी मंडळी भेटली आणि त्यांना ते क्षेत्र मोठं मिळालं. पण त्यांनी इकडचं सोडलं आणि केव्हा तरी वर्षातनं 4-6 दिवस यायचे, मजेत राहायचे, सेवा देवायची करायची आणि परत जायचे. पण शेवटी मग त्यांनी ते एकदा आल्या वेळेला त्यांनी ते आपलं घर आता काय करायचं, ते देवाच्या जागेत होतं. त्यामुळे ते घर विकायचं म्हटलं, आमच्या चुलत्यानंच ते विकत घेतलं आणि ते आता चुलते धाकटे जिथं राहतात. झालं पुढे नाटकाचं. मग पुढं आम्ही घरी आलो, रिकामी परत नाटकं बघायची, कुठं गाणं ऐकायला तिथं उभे राहायचे. हाच चालू आहे. शेवटी असंही जे असं कुठली इच्छा जास्त झाली मनुष्याची म्हणजे देवसुद्धा त्याला मार्ग सुचवतो अशी म्हण आहे. त्याप्रमाणे असे काही दिवस एक महिना 1.5 महिना गेला आणि अकस्मात आमच्या ते बांधीव बंदरवर एक काहीतरी एक खटला सुरू झाला. दोघांच्या पक्षाची काहीतरी जमिनी संबंधाने तक्रार झाली आणि ती शेवटी प्रकरण कोर्टात गेलं. पुण्याच्या कोर्टात गेल्यानंतर यांना कोणीतरी वकील पाहिजे होता. बरं, त्याच बंदरवर आमचं दुकान वगैरे असल्या कारणाने ते सगळे आमच्याच हातली मंडळी होती. आता त्यांचा धंदा हा व्यवसाय मासे मारणं किंवा गलबत्ता चालवणं वगैरे हा धंदा. पण आमचंही त्यात काय होतं की चातुर्मास लागला म्हणजे तिथं पौराणिक ग्रंथ वगैरे रामायण, हरिविजय, भक्तिविजय आमचे बाप वाचायचे. वाचायच्यानंतर सबंध मंडळी जमायची. तर ते एक मजा. इतकं आमच्या बापाबद्दलचं प्रेम. शेवटी त्याने वकीलपत्र केप्याचे भारताचे संपादक हेगडे ॲडव्होकेट हेगडे देसाई त्यांना दिलं. ती आमची दूरचे नातीच. म्हणजे इथं आल्यानंतर जेवणाची सोय वगैरे कुठं करणार तर आमच्या इथं गेले. त्यामुळे ते आमच्याच घरी राहायला लागले. आणि शेवटी त्यांना विचार पडला, हा मुलगा रिकामा का, शाळेत जायचं याचं वय आणि हा रिकामा कसा. पण वडिलांनी त्याने विचारलं. ते वडिलांनी सांगितलं, बाबा असं असं झाले, त्याला शिक्षण काय डोक्यात जात नाही, फक्त संगीताच्या नादात असतो. मग काय हरकत नाही, मी मला 15-20 दिवसांनी मुंबईला येणार आहे, त्याला घेऊन जातो. इतकं कळल्यानंतर मग पडत्या फळाची आज्ञा त्यांच्याबरोबर आम्ही मुंबईला गेलो. आणि बांधडीची काय मंडळी कलावंत मुंबईला होती, तिथं ये उतरले. झाले उतरले, जेवणा खाणं वगैरे झालं. हे 1918 साली ना? 1918 साली. म्हणजे आपण 14 वर्षाची असतो. 14 वर्षाची त्यावेळेला. बोला. त्यावेळेला आंघोळ वगैरे झाली, जेवण खाणं झालं आणि चहा वगैरे घेतला आणि मी इकडे साहेब पोशाख वगैरे करून बाहेर निघाले. आणि मला म्हणाले, चल बाहेर जाऊया, तुला मुंबई वगैरे बघायची आहे ना, चला बघून येऊ. तर आम्ही ट्राममध्ये बसलो जाऊन. तर गंमत अशी, दैवयोध म्हणतात तो. पण ती ट्रॅमची गंमत आता नाही, आता बंद झाली. आता बंद झाली. आता जवळजवळ 40 वर्ष झाले मुंबईला पोहोचलो मी. आता मुंबई हे आता सगळं काही ऐकतो कानाने की असं झालंय तसं झालंय तसं झालंय. पण त्यावेळेला मुंबई काय होती आम्हाला माहिती आहे. पुढे हकीकत पुढे. शेवटी ट्राममध्ये बसल्यानंतर अकस्मात कंडक्टर आला आणि तिकीट असं म्हटल्याबरोबर मी त्या तोंडाकडे पाहिलं आणि त्याने माझ्या तोंडाकडे पाहिलं. अरे तू हा खय, असा त्यानं गोव्याच्या भाषेत त्याने प्रश्न केला. वा. म्हटलं
हा आमच्या कॉलेजमध्ये आल्मित कॉलेजमध्ये शिकणारा विद्यार्थी माझ्या बरोबरचा तो कंडक्टर. तो कंडक्टर आणि त्याशिवाय त्याचा भाऊ दत्ताराम दोघे तिथे शिकत होते आणि दोघे शिवंगरावची परीक्षा वगैरे झाल्यानंतर ते मुंबईला रवाना झाले बरोबर. हां. आणि तिथं ते कंडक्टरची नोकरी मी त्यांना नोकरी मिळाली आणि ते नोकरी करायला लागले. तर तू मला अंग खय तू खाय. हां. तू अंग खय ते त्या हेडी संध्याने सांगितलं त्याला मला असं असं झालंय त्याचं त्या घरात त्याला सुख लागत नाही आणखी दुसरं कुठेतरी कंपनीत जायचं किंवा गाणं शिकायचं वगैरे त्या इराद्यानं त्याला आपली इथं आणलंय. आता बघूया चांगल्याशा कंपनीत त्याला ठेवायचं असं म्हणा. तर बाबा मला उत्तम झालं. हां. हा कारण माझा धाकटा भाऊ मला बनारसला कंपनीत किर्लोस्कर कंपनीत आहे वा. हे त्याने त्या सांगितल्याबरोबर कंडक्टरचा सगळे हो. विलक्षण योग आहे. विलक्षण योगायोग हं. तो पंढरी शिरोडकर म्हणून हं. झालं. त्याबरोबर मलाही आनंद झाला. हं. तर मग मी त्याची व्यवस्था करतो. तुम्ही किती दिवस येणार मी त्याने विचारलं. तुम्हाला 5-6 दिवस मी काम करते तर राहणार आहे तोपर्यंत त्याला अर्जंट वायर करा असाचा मुलगा आलाय तेव्हा त्याचा काय करतात मला पाहिजे असलं त्याला हे करा असं म्हणून तर मग आता करतो मी त्याबद्दल तुम्ही काळजी करू नका. आमच्या इकडे म्हणजे ते आमचेच आहेत असं त्यांच्या घरी मी गेलो. घरी गेल्यानंतर सगळं जमून आलं. हां पण काय हो, तो कंडक्टर तुमचा मित्र असल्यामुळे तुमचा तो प्रवास फुकटच झाला असेल. म्हणजे नाही फुकट असेल आम्ही तिकीट काढलीच. पैसे. हां. तिकीट आम्ही काढलीच. तो म्हणत होता तिकीट नको नको नको. गमतीने विचारलं. हा पण गमत अशी मित्र भेटल्यानंतर मी म्हटलं मी असतो तर ते गेलं असतं काम हां. पण ते होते ना हेगडे देसाई हेगडे देसाई होते ना त्यांना ते कमी म्हणायचं वाटणार होतं. ॲडव्होकेट. बरं इतकं असून आमचे एक दूरचे मामा इन्स्पेक्टर होते. त्यांनी मग मला पास दिला. त्यांना पास दिला मला कुठे जा ते इन्स्पेक्टर होते गायतोंडे म्हणून. बरं. पण शेवटी त्यांच्याकडे जाणं झालंच नाही माझं आणि शेवटी आणि रिप्लाय बाहेर केली अर्जंट की अमुक मुलगा आहे देखणं आहे आवाजी चांगले आहे जर तुम्हाला तुमची इच्छा असेल मी त्याला ठेवून घेतलाय तेव्हा काय ते आम्हाला कळवा ताबडतोब. शिरोडकर मुरारी शिरोडकर. त्यामुळं लगेच आणि उशीर नाही लगेच अर्जंट आम्हाला उत्तर आलं पडत्या फळाची आज्ञा. वा. आणि त्यावेळेला एक गोव्याच्या मुलाबद्दल त्याला एक आस्था होती. मास्टर दीनानाथ सदाशिव नेवरेकर वगैरे मुलं आणि त्यावेळेला 5-6 मुलं गोव्याची होती. ज्योत्स्ना गोळेचा भाऊ राम केळेकर म्हणून शांताराम कामत म्हणजे आमच्या शेजारचा कवळ्याचा तो अशी 5-6 मुलं आमची गोव्याची होती. झालं त्याने वायर तिकडे त्याने परचुरे जनरल मॅनेजर आमची कंपनीचे ते पुण्याला लग्नाकरता आले होते. बनारसला वायर केली नाही का. बनारसला वायर केली. आपले परचुरे म्हणजे काशीनाथ पंत परचुरे त्यांचे भाऊ विनायक हे काशीनाथ पंत हे बलवंत मंदिराचे मॅनेजर राहिले होते. नंतर झाले पण होते ते पहिल्यांदा पण त्यांच्यानंतर जनरल मॅनेजर त्यांचे भाऊ झाले VK परचुरे. झालं त्यांना तिकडे बाहेर केली की येताना त्या मुलाला घेऊन या. बरं यांची त्यांची ओळख होतीच पहिली. त्याला ते 2 दिवसांनी किती आले आणि त्याचं जेवण वगैरे झाल्यानंतर ते तयारी केली जायची जाऊया मी. त्यावेळेला अशी काय परिस्थिती आजच्यासारखी नव्हती. 8 दिवस बुकिंग करा. आता गोमंतकात ही परिस्थिती झाली कुठं बॉम्बेला जायचं तर 8 दिवस बुकिंग करा गर्दी भयंकर. तसं त्यावेळेला नव्हतं. लोकसंख्या वाढते आज लोकसंख्या वाढते त्यावेळेला म्हणजे अगदी कंपार्टमेंट रिकामी फक्त 3rd क्लासमध्ये काय ती गर्दी. त्यावेळेला आयत्या वेळेला आम्ही गेलो आणि इंटरची परतून 2 तिकीटं काढली आणि ते लहान कंपार्टमेंट फक्त 2च सीट म्हणजे दोघांची सोय झाली बनारसला पोहोचेपर्यंत. झालं शेवटी पोचलो नाही. मधली गोष्ट सांगतो मला मध्ये काय झालं हो मध्ये गंमत झाली. मला त्याने सहज विचारलं काय तुम्हाला नाव काय. माझं म्हटलं नाव रघुवीर. कोणी विचारलं. परचुरेने विचारलं. हा रघुवीर. बरं रघुवीर मला तुला गाता येतं का पद वगैरे म्हणतोस का तो. म्हटलं हो कसले म्हणतो. त्यावेळेला आमची नाटकं म्हणजे मोठी नाटकं आमच्याकडे नव्हतीच त्यावेळेला शिमगोत्सवात. दामाजी पुंडलिक मनोविजय कंसकन्नन सत्यविजय बलसिंग तारा वगैरे ही जुनी नाटकं आणि त्यामुळं आम्हाला आवड असल्या कारणानं पौराणिक नाटकं त्यांची आवड आणि आम्हाला लगेच ती पाठवायची पदं आणि घरी येऊन आम्ही ती करायची नोटेशन इमिटेशन करायचं. त्यामुळं ती पदं आम्हाला येत होती. तर एक पद म्हणून दाखव भाऊ. उद्या मला बनारसला गेल्यावर तेव्हा मालक म्हणणार पोरगा आणलाय ना बघूया कसं गातो वगैरे ते म्हणजे त्या तो कसं म्हणतो मला बघायचं आहे. त्यावेळेला आम्हाला तसलीच परत ती आम्हाला काय ते स्वरज्ञान वगैरे ते काय ठाऊक होत नव्हतं तर राग वगैरे वगैरे. पण कोणत्या नाटकातलं पद म्हटलं. कंसकन्नन मध्ये पद म्हटलं ते कृष्णाचं मम सौंगडी बारे विलंबकारे जारे जणी येत सारे हे पद म्हटलं. ते परसुरे म्हटले बाबा मला ते पद नको मी तुला मला पद शिकवतो. अरे बनारसला पोहोचून अवकाश होता
त्यावेळेला तर मला दासे मानून या हे पद मला शिकवायला सुरुवात केली. मृच्छकटिकातलं. मृच्छकटिकातलं झालं आमची 12 वाजी आणि त्यात नॅचरल फिरकी होती त्यावेळेला ते 4-5 त्यांनी पद मला शिकवल्यानंतर ते आम्हाला आत्मसात झालं, पाठ झालं आणि दिट्टो ते म्हणायची मला सवय झाली. नंतर बनारसला पोहोचेपर्यंत त्यांना 5-6 वेळा माझ्याकडून ते म्हणून घेतलं. बरं मला तयार झालं, व्यवस्थित झालं पद, काय हरकत नाही. शेवटी आम्ही बनारसला पोहोचल्यानंतर आंघोळ वगैरे झाली, रात्रभर झोप नव्हती आणि शेवटी जेवण खाणं झाल्यानंतर मालकाने सांगितलं, परतुरे मला मुलाला सांगा काहीतरी म्हणायला. सांगा म्हटल्याबरोबर पेटी आणि तबला आलंच लगेच तिथं. हात पेटी आणली, तबला आणला. कंपनीतला. हां, तेव्हा पांडुबा जाधव म्हणून पेटीवाले होते. शेवटी मी बसलो, पण जरा बाचकलो जरा, कारण अकस्मात संबंध परकी मंडळी आणि मोठमोठे गवई म्हटलं गाणारे असणार. सुरुवातीला व्हायचं. शेवटी कसं बसं धीर केला आणि सुरुवात केली म्हणायला. कसं का होईना, पण त्यांना पटलं म्हणजे काय, मुलगा आहे त्यांना कळलं मी भालो आहे वगैरे, त्यांना ती कल्पना झाली. म्हणजे दासी असे मानून या कार्य मला सांगत असे. आणि शेवटी त्यांना ते पसंत पडलं. सुंदर पद आहे. देवलांची पद सुंदरच. पुढे बघा. त्याच्यानंतर मग मालकाने फाटीवर नाचवलं, बरं आहे मला, काय भिवू नकोस, मला काय हरकत नाही. आणि लगेच परतुऱ्यांनी सांगितलं, आता मुलाची व्यवस्था करा. त्यांना काही सामान वगैरे काही त्याच्याजवळ नाही, किंवा त्यांना काही गादी, काही उशी, पांघरणं वगैरे, त्याला लेंगे वगैरे, काय कोट वगैरे सगळं, त्यांना बॅग वगैरे शिवून त्याला हे करून द्या, कपडे लत्ते वगैरे सगळे करून द्या. आणि मुलांना सांगितलं, पण ते सगळे मुलं माहितीतलीच. आणि किर्लोस्कर कंपनीचा हात पहिल्यापासून अण्णासाहेब किर्लोस्करांनी जे काही प्रथा घालून दिलेल्या होत्या त्या सगळ्या जशाच्या तशा चालायच्या. जेवण खाण, कपडा लत्ता. वा, बोला. तर त्याच्यानंतर लहान मुलांना त्यांना सांगितलं, म्हणजे माझ्यापेक्षा जी जाणती मुलं होती त्या कलेत, त्यांना सांगितलं, अरे पंढरी म्हणजे शिरोडकर. जाणती मुलं कशी असणार? जाणती म्हणजे तरुण, सवय झालेली तरुण. तरुण जाणती म्हणजे ज्यांना माहीत होतं अशी जाणती, असं माझं म्हणणं. बरोबर, समजलं. बरं, त्यांना सांगितलं याची नमन वगैरे बसवा. आणि त्यावेळेला आमच्या कंपनीत नमनही फार आत्तासारखं नाही. आपला ड्रॉप टाकला किंवा नांदी सुरुवात केली आतनं, तसं त्यावेळी प्रथा नव्हती. नमनाशिवाय नाटक सुरूच व्हायचं नाही. पण तसं आमची नमन जास्त. सूत्रधार काय लागायचं तो या मनात एक शारदा झालं, अशी 2-3 नाटकात सोबद्र. म्हणजे काय व्हायचं, सूत्रधाराला गाण्याचा चान्स मिळायचा भरपूर. आता नट आणि नटी नाही आणि सूत्रधारही नाही. परवा असं ऐकलं मी, या सोबद्रामध्ये सूत्रधार नटी नाहीच. ते पुढे बोलू आपण. त्याच्यानंतर मग त्याने सांगितल्यानंतर त्या मुलांनी सांगितलं याची नमन वगैरे बसवा. आणि तिथं नाच होते बसवायची, कारण प्रत्येक उर्दू नाटकात आम्हाला नाच असायचेच, कारण प्रत्येक नाटकात 2-2, 3-3 नाच. उर्दू आणि गुजराती नाटक नाचाशिवाय पार पडत नाही. बोला. त्याच्यानंतर पुण्यप्रभा म्हटलं की प्रभू दास नवी तर दास आलंच. मुली झालं, सुंदोपसुंद म्हटलं की रती, तिनंच म्हणायचं. अशी प्रत्येक नाटकात. बरं, विद्यार्थी लागलं तरी घ्यावं प्यावं सुरा सुगंधा सुख करे हो, ते म्हणजे सगळं मुलीचीच कामं. फक्त सूत्रधारी 2-4 नाटकात असायचे. झालं, शेवटी आम्ही कशाबशी 2-3 महिन्यात ते सगळं तयार केलं. मालकाने सांगितलं, मग शिक्षण 2-3 महिने झालं आपलं. 2-3 महिने झालं. मी त्यात फक्त पहिल्या सुरुवातीला नुसतं हात जोडून उभे असायचे. मी वेगवेगळ्या भूमिकांचं शेवटी रंगभूमीवर उभं राहायचं. किर्लोस्कर नाटक मंडळीत म्हणजे त्याला सुद्धा शिक्षण पाहिजे. शेवटी ते आमचे नाच वगैरे सगळे तयार झाले. आणखी नानांनी म्हणजे आमचे शंकरराव नाना म्हणत असं, त्यांना ते मुलांनी सांगितलं की अरे याला जरा तुंगा बसवा, तुंगेचं काम बसवा, शारदेतली तुंगा. शेवटी ते पंढरी शिरोडकर वगैरे ती होती मुलं, त्यांनी आम्हाला ते तुंगेचं काम बसवलं आणि ते ऍक्शन वगैरे कशी करायची ते मला सांगितलं, कारण तो स्वतः वल्लरी करीत होता. त्याला कोण? तो पंढरी शिरोडकर, म्हणजे ज्यांना तो मुरारी शिरोडकर जो आम्हाला कंडक्टर होता ना, त्याचा भाऊ धाकटा. आणि तो बरी कामं करायचा, त्यातल्या छोटी छोटी कामं बरी करायचा. म्हणजे त्याला सांगितलं नानांनी याचं जरा तुंगेचं काम बसव जरा. काय म्हणजे तो पंढरी शिरोडकर तो सुद्धा गाणारच होता. कारण त्या भूमिकेला पद आहे. वल्लरीला पद चांगले. तुमच्या तुंगाविषयी बोला. शेवटी तुंगेचं कामाला बसवलं आणि शेवटी बनारसला आमची तुंगा झाली. रंगभूमीवर अवतीर्ण झाली. पण काय सांगू, एक आमचा दैवयोग म्हणा की देखणे म्हणा, म्हणजे सगळ्या मुळात देखणा खरा मी असं झालं ते.
आणखी शिवाय आवाज सगळ्यांच्या पेक्षा माझा बरा फिरत बरी म्हणजे कशी म्हणजे कुठे त्यावेळेला राग वगैरे काय माहीत नव्हतेच पण जी फिरत मारायची ती बरी वाटायची लोकांना. त्यामुळे तुंगेचं काम अगदी विचारू नका पदासकट पदासकट. ते पद असं तरुण हो श्री जरी ती नवरा तो श्री परी जरठास तरुण हो श्री जरी हे पद हा. हे सगळं ऍक्शन सगळं म्हटलं मला वंचवून मिळाला. तेव्हा नाना आत आले म्हणजे मला काम आत आले. अरे वा वा मला पोरा शाबास बरं केला मला सुंदर केलं काम झालं. लगेच ते काम केल्याबरोबर लगेच त्याला सांगितलं बाई बरं पुढलं जान्हवीचं काम बसवा त्याला तुंगीचं पुढलं नको जान्हवीचं बस त्याला 2 पद आहेत जान्हवीला आणि ते म्हणजे ऍक्शनची प्रमोशन मिळायला लागले तुम्हाला. प्रमोशन मिळायला लागलं. पण शेवटी असं झालं मी विचार करतोय की सगळ्या मुलांना महिन्याचा तनखा काहीतरी आहे कोणाला 15 आहे कोणाला 20 आहे आणि मलाच का नाही आणि सगळी मला मालक का म्हणतात कारण मी नवा त्यात आणि सगळी माझी चेष्टा करायची गोईंचो मरे तू असं करून सगळी चेष्टा करायची माझी म्हणजे प्रेमानं आणि मला असं वाटायचं खरंच नाटक कंपनीत जो नवीन मनुष्य येतो ना मग तो मुलगा असो किंवा मोठा असो त्याला इतर सर्वसाधारणतः काय मालक असंच म्हणतात. हा, बरं आमची सगळी तरतूद मालक करीत होते ना आम्हाला पैशाचा खर्च नसे. बरं दिपावळीत फटाकड्या वगैरे किती बरं जेवण खाण म्हणजे अगदी मला वाटतं असं जेवण खाण मी कुठंच जेवलो नाही कुठल्याच 2-3 कंपन्या पुढे झाल्या पण असं जेवण खाण कोणत्याच कंपनीत जेवला नाही फक्त किर्लोस्कर कंपनीत म्हणजे असं जेवण अगदी बादशाही जेवण कोणत्याच दुसऱ्या नाटक कंपनीत आपण जेवलो नाही मी जेवलो नाही पण घरी घरी फक्त चल शेवटी मी घरी पत्र पाठवलं त्यावेळेला जरा मी तयार झालो म्हणजे कंपनीची जरा आमटी वगैरे खाल्ली ना असं म्हणतं कंपनीची आमटी खाल्ली आणि तसं झालं आमच्या घरी पत्र लिहिलं भावाला माझा थोरला भाऊ होता त्याला पत्र लिहिलं एक काकोल्याचा जावई त्याला पत्र लिहिलं की दुसऱ्या पत्रात तू असं मला लिही तुला पगार वगैरे काय मिळतो वगैरे असं पत्र लिहि म्हणजे मला ते बरं पडेल. मी नाना मालकांना कसं सांगणार मला पगार द्या म्हणून. शेवटी पत्र आलं ते काय नाना काय करायचे ते पत्र फोडून वाचायचे मुलांची पत्र आली ते मला काय मी ते म्हणणारच होतो की तुम्ही तिकडून जे पत्र पाठवायला सांगितलं ते शंकरराव फोडून वाचतातच असतात म्हणजे ते लिहायला सांगितलं तुम्ही मुद्दाम की ह्याला पगार काय मिळतो म्हणजे ते म्हणतील मग अरे ह्याला पगार काही देत नाही दिला पाहिजे जरा. दिला पाहिजे म्हणजे त्यांनी मला बोलावलं अरे तुझं पत्र आले आणि तुला विचारलंय की ह्या युक्त्या प्रयुक्त्या तुम्हाला तेव्हापासूनच सुचायच्या सुचायचे. हा शेवटी मग त्यांनी काय केलं तुला मला पैसे तुला पगार किती असं त्यांनी विचारले त्याला आजपासून 10 रुपये तुला पगार काय 10 रुपये म्हटलं मला स्वर्ग 2 मोठं ठेंग त्यावेळी 10 रुपये म्हणजे काय त्या काळात 10 रुपये म्हणजे 200 रुपये 200 रुपये पण झालं आणि त्या मला 10 रुपये म्हणजे काय कधी पैसा स्वतःला जोडण्याची अक्कल नव्हती तिथं 10 रुपये मी जोडायला लागलो ही कल्पना आणि झालं त्याची शेवटी 10 रुपये पगार आणि जान्हवीचे काम मला बसवलं तिथे मला ते जा झणी घेऊन ये पंखा त्या पदाला मला मनसावर मिळाला. त्या मालकाने मला शाबासकी दिली येऊन वा मला शाबास तुला द्या मला बक्षीस देऊ पेढे देऊ आणून देऊ त्याला. पण अलीकडे सौभद्र वगैरे नाटकं होतात शारदा होत नाही ती पदही ऐकायला मिळत नाही. जा झणी घेऊन ये पंखा वाळ्याचा जा झणी घेऊन ये पंखा हे पद समजलं. त्याच्यानंतर मालकाच्या मनात काय आलं कोणाला ठाऊक त्यांच्या मनात मला वाटतं त्यावेळेला की ह्याला लगेच वर चढवावा कारण एकंदर त्यांनी माझ्या भूमिका पाहिल्यानंतर त्यांना वाटलं की आमच्या सगळ्या मुलांत हाच व्यवस्थित आहे. पण त्यावेळेला कंपनीत आपल्याला किती वर्ष झाली होती त्यावेळेला 2 वर्ष झाली असतील जवळजवळ 2 वर्ष झाली म्हणजे 16 वर्षाचे होतात आपण. होय त्यावेळेला आणि अगदी शारदेच्या भूमिकेला त्यावेळेला मी अगदी टॉप होतो. त्याच्यानंतर मला गोरे मामाला सांगितलं मामा ज्यांचा जरा शारदेचं जरा बसवा ना. गोरे मामा म्हणजे कृष्णराव गोरे जे किर्लोस्कर कंपनीत सुरुवातीला होते पण ज्यांनी मालकी हक्क आपल्याला मिळत नाही म्हणून कंपनी सोडली आणि ते अखेरीस आले पुन्हा गंमत अशी कृष्णराव गोरे किर्लोस्कर कंपनीच्या सुरुवातीला होते ते अखेरीला होते मधल्या काळात होते. त्यावेळेला ते त्याने मला ते काम बसवलं कारण स्वतः कोदंड ते आणि किर्लोस्करची मूळ शारदा रामभाऊ डवरी म्हणून होते. डवरी ती आवाज अगदी काय बांगडीसारखा आवाज ते त्यावेळेला श्रीमंताची भूमिका करायचे. आणि दुसरे बाबूराव गाडे म्हणून एक होते गाडे होते चांगले जे डिट्टो बोर्डच म्हणायला काय हरकत नाही जे बोर्डचा इतकं कामं सुंदर करायचे ते कांचन भट वगैरे अशा तऱ्हेने लोंढे इंदिरा असे आमचे ते नाटक ते आमचे काम बसलं. आणि तुम्हाला शेवटी काय सांगू तिथं बनारसला परत आमची कुठेतरी फेरफटका करून कंपनी परत बनारसला आली. बनारसल्यानंतर
स्वामी महाराजच्या मनात ते नाटक पाहायचं असं शिवलिंग शिवाचार्य 108 जगद्गुरू हां हां बनारसचे त्यांनी नाटकात येणार म्हणून मालकांना निरोप पाठवला मी आज नाटकाला येणार आहे. त्यामुळे त्यांची व्यवस्था वगैरे सगळी केली फुलाचे हार वगैरे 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 मालकाने. त्यांनी काम पाहिल्याबरोबर मला सोन्याचं त्यांनी मेडल दिलं वा. शारदेच्या कामाला. इतकं माझं काम चांगलं झालं की खुश झाले ते. म्हणजे आपण नाटकात कामं करू लागल्यापासून आपला हा पहिलाच गौरव पहिलाच गौरव आहे आणि चांगला गौरव. चांगलाच गौरव. त्याच्यानंतर मग मला ते बाबूराव कोणते आठवले त्यांचं नाव मला माहित नाही. यशवंतराव आठवले. यशवंतराव म्हणजे त्यांना आम्ही आठवलेच म्हणत असतो. ते स्वतः वृंदावन करायचे आणि चांगल्यापैकी वृंदावन. त्यांनी नानंदानं सांगितलं आठवले यांना ते काम बसवा कालिंदीचं काम बसवायला. आणि तिथं 2 होते. स्वतः शंकररावचे मुलगे बळवंतराव म्हणून होते सेक्रेटरी. तेही स्वतः वृंदावनाच्या भूमिका करीत असत. स्वतः शंकरराव सुद्धा करत असत. पण त्या पहिल्यांदा पूर्वी ते तुम्ही पाहिल्या पाहिलं नसतील. नसतं. बरोबर. शेवटी कालिंदीचे काम आज बसवलं. आणि त्यावेळेला पाटण्याला गेल्यानंतर तिथं आम्हाला तो खेळ करायला लावला पुण्यप्रभा. कोणी लॉर्ड सिंह पाटण्याला पाटण्याला म्हणजे बिहारात. म्हणजे सध्या जिकडे मोठं नाटक चाललेलं आहे तिकडे. ते तिकडे हां, सांगा. आता मी वाचतो ते हां त्यावेळेला बिहारात त्यांच्या मुलाची काहीतरी मुंज होती. आणि त्यावेळेला ते बंगालचे कोणतरी गव्हर्नर होते असं माहीत होतं मला स्वतः अंदाज. त्यावेळेला मुंजेला आम्हाला आमंत्रण आणि तिथं गाणं वगैरे झाल्यानंतर नाटक करायला लावलं. आणि मला त्यांनी चांदीचं रौप्य पदक बहाल केलं वा. त्यावेळेला. अशी जाईल तिकडे माझा गौरव पुष्कळ ठिकाणी झाला. पण बसा पण शेवटी ते सगळ्यावर पाणी पडलं ती गोष्ट नाही राहिली. सगळं आम्ही एका कुठल्या तरी कंपनीत घालून बसलो. म्हणजे अगदी शेवटी शेवटी का झालून बसलो म्हणजे काय त्यांची विचारांची चुकी नाही. कुठे सामान घाण पडलं तिथं आमचं सगळंच राहिलं. पुढचा मुक्काम डबगायचा गेला. तिथनं आडून काहीतरी इथं घालणार होतं ते नाही. त्याचा पुढचा करता करता कंपनी झाल्या ना आम्ही सगळं हरलो झालं. मी सुरुवातीला म्हटलं की तुम्हाला नाटक कंपनी जायची ही सुबुद्धी झाली असं आपण म्हणूया. आहे का लक्षात? पण तसं काही फक्त दिसत नाही. सुख भोगलं ते किर्लोस्कर कंपनी बरं. समजलं. शेवटी ग्वाल्हेरला गेलो, दिल्लीला गेलो, कलकत्त्याला गेलो. कलकत्त्यालाही चान्स आला मला. मॅडम थिएट्रिकल कंपनी त्यांनी मला कंपनीत येण्याकरता गळ घातली. मादन थिएट्रिकल कंपनी म्हणजे इंद्रसभा वगैरे नाटकं करायची. जी अण्णा किर्लोस्कर यांनी सुद्धा पाहिली होती. आणि त्याच वेळेला आगा आशरचं एक नाटक नल दमयंती त्यांचं उद्घाटन झालं होतं नाटकाचं रंगभूमीवर. त्यावेळेला आम्हाला कंपनीला आमंत्रण होतं. आगा आशर काश्मीरी हो त्यांचा तो ऑथर होता तिथं. त्याने आम्हाला कंपनीला बरं त्यावेळेला तिथं काय झालं बाकीची उर्दू बंगाली वगैरे नाटकं जी होत होते ना त्यांचं गाणं निराळं म्हणजे कवालीबाद सगळं. मिस कज्जन त्याच कंपनीत होती ना? हा मिस कज्जन म्हणून नाही त्यावेळेला मी होतो त्यावेळेला कलकत्ता गोहर होती. गोहरजान त्यावेळेला त्याला 1100 रुपये पे होता. बनारसला तुम्ही पुष्कळ दिवस होतात नाही? पुष्कळ म्हणजे जवळजवळ माहेर घरच आमचं. बनारसला गोहरजान, मलकाजान, जोहराजान. त्यावेळेला मलकाजान मला पेटी दिली बक्षीस आणि ग्रामफोन आपले रेकॉर्डी सकट मला ग्रामफोन दिला. रेकॉर्ड्स आहेत. त्याने स्वतः मला ऑफर केला एक ग्रामफोन. आपल्या रेकॉर्डी दिल्या जोबनवाली का मजा लुटा तरी रेकॉर्डी होत्या त्यावेळेला खूप जुने. मजा आला चालीवर आहे. म्हणजे थोडक्यात सांगायला माझ्यावर खुश होती ती. आणि त्या माझ्या भूमिका चांगल्या होत होत्या. शेवटी झालं. बनारस म्हणजे खुद्द स्वामी महाराजांनी ते शंकराचार्य होते ना त्यांनी आमच्याकरता पक्क थिएटर बांधलं किर्लोस्कर कंपनी करता. इतकं प्रेम कंपनी करता. पक्क थिएटर कुठेही जा तुम्ही इथं तुम्हाला फ्री वाटेल तेव्हा इथं या म्हणजे भाडं नाही. आणि आम्हाला वाटेल तिचा म्हणजे मुभा. इतकं प्रेम आमच्यावर झालं. तिथनं आम्ही कुठे अलाहाबादला गेलो. अलाहाबाद नंतर तुमचे गयेला गेलो. ग्वाल्हेर कानपूर वगैरे त्या ठिकाणी सगळीकडे गेलो. महाराजांनी आम्हाला 6 महिने ठेवून घेतले. म्हणून माधवराव शिंदे 6 महिने आमचा मुक्काम तिथं. आणि सगळी जुनं नाटक काढायला लावली. वीरतनय शाकुंतल मूकनायक वगैरे सगळी समजलं ही नाटकं काढली. मग तो काळ आपण तिकडेच होतो उत्तर हिंदुस्थानात 6-7 वर्ष. म्हणजे आपला रंगभूमीवरचा सर्वाधिक काळ अण्णासाहेब किर्लोस्करांनी स्थापन केलेल्या आद्य आणि श्रेष्ठ अशा नाट्यसंस्थेत झाला. त्यानंतरच्या कंपन्या कोणत्या आणि त्यांची प्रकृती आणि प्रवृत्ती कशी काय? त्यानंतरच्या कंपन्या म्हणजे घरी आल्यानंतर जे बर्वे कैलासवासी त्यांनी आमच्या बापाजवळ गळ घातली. काय की त्यावेळी मला ललित लयचं आमंत्रण आलं होतं नेण्याकरता. वजीवानी त्याने मुद्दाम शिफारस केली होती. त्यावेळेला गुरुवाचा आवाज फुटला होता
विठ्ठलराव गुरव. गुरव त्यांचा आवाज गेला होता. आणि त्यावेळेला त्यांना कोणीतरी हिरोईन चांगली पाहिजे होती. तर मी घरी आलेलोच होतो. मग सांगितलं आता मुलगा घरी आलाय तर त्यांना हे करूया. इतक्यात आमचे सकाराम भाऊ आले. आणखी त्याने बापाचा ते आमचे ओळखीचे सगळे. तर बापा असं करा की त्या कंपनीत गेले. म्हणजे ते कुठे बाहेर वगैरे फिरणार कंपनी. किर्लोस्कर कंपनी नंतर आपण कोणत्या कंपनीत गेला? ललित प्रभा. ललित प्रभा सखारामबुवा बर्वे बर्वेंच्या. म्हणजे बापांना ते पटलं. आमची कंपनी जवळजवळ बेळगाव वगैरे असं फिरणार परत गोव्यात येणार. म्हणजे त्यांनी बरं म्हटलं. त्यामुळे आम्ही त्या कंपनीत आमची रवानगी झालं. काही दिवस आम्ही त्या कंपनीत कामं केली. म्हणजे मी दोन्ही कामं केली मी त्या कंपनीत. जी हिरो किंवा हिरोईन दोन्ही कामं केली. शेवटी झालं हे 2-3 वर्ष केल्यानंतर मग काय कंपनीची डबघायची परिस्थिती म्हणून आम्हाला ती सोडून घरी यावं लागलं. आणि घरी आल्यानंतर मग अकस्मात आम्हाला वसंत सावकार घरी आले. त्यांचे देवास्कर हिरो होते. त्यांचा करार काय संपला होता आणि त्यांना न्यायला चाफेकर आले होते आपल्या कंपनीत द्यायला. आणि त्यांना हिरोची जरूर होती. आणि मी इकडे या कंपनीत पुरुष पाठ आणि स्त्री पाठ दोन्ही करीत होतो. त्यामुळं ललित प्रभेमध्ये त्यावेळेला घरी आले आणि त्यांच्याबरोबर मी सांगलीच्या मुक्कामाला गेलो. म्हणजे तिथं आम्हाला चाफेकरी भेटले. मी शेवटचं नाटक महानापान त्यांचा देवास्कर जरेदर. आणि नंतर सकाळ उठून ती मंडळी जायची होती. वसंतराव सावकार त्यावेळेला रंगबोधेच्छूमध्ये होते. झालं त्याच्यानंतर आम्हाला दुसऱ्या दिवसापासून कामं सुरुवात. आज सुभेद डाकू, नंतर शनिवारी मेरा के प्रभू ही नाटकं सुरुवात. फक्त मराठी 2 नाटकं आहे. एक संशय कल्लोळ, दुसरं मानापमान. रंगबोधेची झालं. ती आमची कामं वगैरे बसवली आणि त्यात जवळजवळ माझी कामं चांगली व्हायला लागली. वसंत सावकारात आम्हाला फायदा एवढा झाला की व्यवस्थित कामं आमची त्यांनी बसवली. संशय म्हणजे इतकं म्हणायला हरकत नाही की जवळजवळ त्यांनी सावकारांनी म्हटलं पुष्कळ अश्विन शेठ झालेत, चांगले झालेत, गाणारे चांगले झालेत. पण नमशीकरसारखा अश्विन शेठ अजून झाला नाही. तर का थोडं का होईना पण प्रत्येक बाजू नमशीकरजवळ आहे. ॲक्शन धरा, थोडंसं गाणं धरा, झालं तुमचं फेस देखणेपणा वगैरे सगळ्या बाबतीत भाषा विषय. एक अश्विन शेठ करायचा त्याचा भाषा विषय चांगला, एकाचा गाण्याचा हे चांगला. पण आमचे हे थोडे का होईना पण सगळे विषय चांगले. त्यामुळं जरा आमची कामं चांगली व्हायची पुण्याला वगैरे. पुण्यासारख्या कामं करायची म्हणजे कसला नट पाहिजे आपल्याला सांगायला. रंगबोधेच्छू झाली आपली. होय. त्याच्यानंतर मग प्रभात अकस्मात ते कोणीतरी आले आणि अशी बंद पडले म्हणून तुम्ही जरा चला. तिथे 2 वर्ष काढली. प्रभात ही कोणाची कंपनी? प्रभात कंपनी म्हणजे त्यावेळेस दत्ताराम वगैरे मंडळी होतीच. आणि ती कंपनी यायला बेंगुरला बंद पडली होती. रघुवीरबाब, आपली महत्वपूर्ण सेवा किर्लोस्कर कंपनीत झाली पण बहुतांश महाराष्ट्राबाहेर. एक सांगाल का या काळात किर्लोस्कर कंपनी महाराष्ट्राकडे का वळली नाही? कारण तिच्याकडे तितकं धारिष्ट नव्हतंच यायचं. कारण सगळे धक्के बसल्या कारणानं कंपनी जरा हवालदिली झाली होती. गंधर्वसारखे पहिले गेले त्यामुळं कंपनीला पहिला धक्का बसला. बरं अशी कुठं त्याच्यानंतर त्यांनी उर्दू नाटक करायला सुरुवात केली. सुनेरी सितारा, काठो में फूल, ज्ञानदीपक वगैरे नाटकं सुरुवात केली वराडात. त्यामुळं मास्टर दिनानाथ वगैरे त्यात कामं करीत होते. परत असे काही दिवस गेल्यानंतर परत दिनानाथ, कोलटकर, कोल्हापुरी वगैरे फुटले. ती मंडळी फुटली. परत धक्का बसला. मग तर अजिबात म्हणजे साधारण राहिली ती मंडळी. काय श्रीपाठ असा नाव घेण्यासारखं कोणी राहिलंच नाही आता. ही साधारण लोंढे होते आणि दुसरा श्रीपाठ कोणी नव्हता. बागडे होते तेही गेले होते. शेवटी आता काय करणार? आता उत्तर विस्तारात गेल्याशिवाय गत्यंतर नाही म्हणून ते उत्तर विस्ताराचा मार्ग धरला आणि ते शेवटपर्यंत तिकडे आले. मग शेवटी बरं, किर्लोस्कर कंपनीनं मराठी नाटकाबरोबर हिंदी उर्दू नाटकांचे केलेले प्रयोग हा एक अभिनंदनीय उपक्रम होता हे खरंच. तथापि तो त्यांना पडत्या काळात करावा लागला. कारण बालगंधर्व केशवराव भोसले, गोविंदराव टेंबे, गणपतराव बोडस, मास्टर दीनानाथ, चिंतामणराव कोल्हटकर इत्यादी रथी महारथीने आपापल्या स्वतंत्र कंपन्या स्थापन केलेल्या होत्या. त्यामुळं महाराष्ट्रात पाऊल टाकायला शंकरराव मुजुमदार कचरत होते असं मला वाटतं. पण पुन्हा कंपनी महाराष्ट्रात आली त्यावेळी या गंधर्व, ललितकला, बलवंत इत्यादी मंडळींपुढं ती तग धरू शकली का? कारण त्यावेळी आपण कंपनीत होतातच. हो, मी होतोच कंपनीत. पण त्यावेळी परिस्थिती अशी होती, दिल्लीपर्यंत कंपनी गेल्यानंतर ती हवा काय आम्हाला मानवी ना. आणि 6-7 वर्ष झाली जाऊन प्रत्येकाला इच्छा झाली होती की एकदा आम्ही गोमंतकात तर महाराष्ट्रात जाऊया. प्रत्येकाची इच्छा. महाराष्ट्रीय होती त्यांना महाराष्ट्रात केव्हा जाईन असं आले.
आम्हाला गोमांतकी मुलांना असं वाटतं गोव्यात गोवा बघायला मिळतं अशी साहजिक परिस्थिती. आहे. बरं उन्हाळा आणि हिवाळा जास्त म्हणजे अंगावर नुसते फोड यायचे. अह, हिवाळ्यात तर नुसती अगदी रक्ताच्या धारा सुटायच्या अशा आहा. जे टरबुज फुटल्यासारखी आत फुटायचे. थंडीच्या ओठ- दिवसात. ओठ थंडीच्या दिवसात इतकी थंडी. तेव्हा सगळ्यांनी सांगितलं आता याच्यापुढे तुम्ही वर जाणार तर आम्ही सगळे संप करून आम्ही काही येणार नाही, आम्ही घरी जाऊ असं मालकानं सांगितलं. ते मालकाचा नाईलाज झाला. बरं, हिंदी उर्दू नाटकं करण्याची प्रथा रघुवीर सावकारांनी आपल्या रंगबोधेच्छू कंपनीत सुरू केली होती. तेव्हाही आपण त्या रंगभूमीवर होता. रघुवीर सावकारांच्या सहवासाचा आपणाला फायदा झाला असणारच. त्या काळात काही विशिष्ट भूमिकामुळं त्यांनीही अमाप लोकप्रियता संपादन केली. उत्तरेकडेही आपल्या कलेचा झेंडा फडकावला, नाही का? हो, त्या फायदा झाला म्हणजे रघुवीर सावकारपेक्षा मला वसंत सावकाराचा जास्त फायदा झाला, समजलं. कारण रघुवीर सावकार कारण म्हणजे वसंतराव तालीम मास्तर होते. तालीम मास्तर म्हणजे आणि त्यांना सगळे आडाखे माहीत होते. अश्विन शेट्टी काय करावं, जरी स्वतः ते वैशाख शेट करीत असत त्यावेळेला, तेव्हा फाल्गुनराव ते करीत नसत. ते गाडगीळ म्हणून कोणी होते ते करीत असत, फाल्गुनराव. फाल्गुनराव. हा, हा, हा. झालं. त्याच्यानंतर वसंतरावांनी कशी अडाके, कुठल्या बाजूला ॲक्शन कशी करायची ते सगळं अगदी आम्हाला व्यवस्थित सांगितलं. त्यामुळे आमची कामं जरा बरी झाली. आता असं सांगा नमशिकार बुवा की मराठी आणि हिंदी उर्दू नाटकात कामं केल्यामुळं या दोन्ही प्रकारातील नाट्यतंत्र किंवा नाट्यपद्धती, अभिनय, संगीत इत्यादीत आपणाला आपल्या भूमिकांच्या माध्यमातून काही फरक जाणवला का? कारण असं की त्या रंगभूमीवर भाषेत जोश, बेहोशी वगैरे काही, संगीतात दर्द, विनोदात थोडी स्वस्ताई, पोशाखात भडकपणा, देखाव्यात नेत्रदीपकपणा इत्यादी इत्यादी मामला किंवा माल मसाला असतो. आपणाला हे जाणवलं का? काही ओके. सरस-निरस असं ठरवता येईल का? आणि मुख्य म्हणजे आपल्या कलात्मक प्रकृतीवर त्याचा काही परिणाम झाला का? काही रंजक अनुभव? रंजक अनुभव म्हणजे ज्या वेळेला मी उर्दू नाटकात कामं करीत असो त्याला भौतिक मला कॉमिक कामं मिळायची का त्यात अभिनय जास्त आणि जरा हालणं मुरडणं वगैरे जास्त, आणि त्यामुळं ते आम्हाला पोषक ठरलं. म्हणजे त्या नाटकात कॉमिक जास्त असायचं. कॉमिक जास्त असायचं आणि कॉमिकवर लोकांची मदार असायची. लोक ऑडियन्स जे असायचं ते कॉमिक आलं म्हणजे हा हा वा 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 असं म्हणजे असायचं. विनोदी नटाचा भाव भयंकरच असणार. ते जे असणार कारण सिरियस भागापेक्षा विनोदी भाव या पात्रांना लोकांचंही जास्त होतं. त्यामुळे लोक आमच्यावर खुश. गुजराती रंगभूमीवर सुद्धा तसंच आहे. हा, शेवटी त्या कामामुळं, कॉमिक कामामुळं माझ्या प्रेक्षकही खुश असत. आणि त्या ठिकाणी पुष्कळ म्हणजे लखनौला होतो आम्ही त्यावेळेला, मेडिकल कॉलेजचे विद्यार्थी त्यांनी माझा सत्कार केला, चंदनाची पेटी वगैरे देऊन असं करून. शेवटच्या वर्षातले मुलं जे काही सारस्वत होती त्यात सागरची वगैरे, श्रीखंडे, शेर्लेकर म्हणून शेवटच्या वर्षातली मुलं त्यांनी. पण मराठीच्या तुलनेनं मी आपल्याला जे विचारलं, हा, हिंदी उर्दू आणि मराठी ह्याच्यात आपल्याला प्रगत रंगभूमी कोणती दिसली? प्रगत म्हणजे महाराष्ट्रीय रंगभूमी प्रगतच, पण त्यातल्या त्याही नाटकात काहीतरी आम्हाला जास्त विशेष वाटलं. मग कुठलं की त्यात सर आम्ही ज्या वेळेला गद्य भाग बोलत असू त्यावेळेला अंगावर खरोखरच पूर्ण यायचं गद्य भाषेत, तितकं मराठीत येत नसे. कुठलं एक शेर वगैरे म्हणायचे झाले ते अगदी टिपीत म्हणायचे वगैरे वगैरे वगैरे. आता गाण्याच्या दृष्टीनं मराठी नाटकं वगैरे ती वेगळी वाटायची. या नाटक कंपन्यांबरोबरच्या आपल्या भ्रमंतीत ठिकठिकाणी आपल्या गुणांचं चीज झालेलं असणार, रसिकांनी आपले गौरव केले असणार. अशा काही मोजक्या आठवणी किंवा गोष्टी आपण सांगू शकाल का? संकोच बाळगू नका, अगदी मोकळेपणाने सांगा. हे सांगितलं ना, ते शंकराचार्याने मला सोन्याचं मेडल दिलं, हे एक झालं. ते लॉर्ड शिवानी आम्हाला पाटण्याला रौप्य पदक दिलं. ग्वाल्हेर सरकारने मला पुष्कराच्या अंगठ्या दिल्या. लॉर्ड शिवम जे त्यावेळेचे गव्हर्नर पाटण्याचे, त्याला पाटणालाच सत त्यांची, पाटणाला त्यांचं घर, हा, हा. जे पाटणा, आरा वगैरे त्या बाजूला आमचे बराच मुक्काम होता. त्याच्यानंतर मग कलकत्त्याला सरजू प्रसाद म्हणून जे अमृत बाजार पत्रिकेचे संपादक होते, त्यांनी आमचा गौरव केला. जे धोतर जोड्या, जे नेहरू शर्ट वगैरे, त्याशिवाय पैसे, अशा तऱ्हेने प्रत्येकाचा गौरव केला. त्याशिवाय प्रत्येक ठिकाणी मला काहीतरी अंगठ्या, घड्याळं, जो कंपनीत असेपर्यंत मला 5-6 घड्याळ बक्षीस मिळाली होती. म्हणजे त्या ठिकाणी मराठी कलावंतांना आणि मराठी कलेला चांगली दाद मिळाली त्या लोकांकडून सुद्धा, नाही का? पण अखेरीस आपणाला अनुभव चांगले आले नाहीत असं दिसतं. आणि असं असताही नाटकाच्या जाळ्यात आपण सापडत जातच होतात. गडकरींनी म्हटल्याप्रमाणे मोहाच्या कोणत्याही गोष्टीचा पहिला अनुभवच टाळला तर ठीक, नाटकात काय हा देखील एक मोह छंद नाही का?
एकदा तोंडाला रंग फासल्यावर पुन्हा आपण तो लावणार नाही असं छातीठोकपणानं कोणी म्हणू शकणार नाही. काय? हो, हे खरं आहे. कारण कंपनीत सुद्धा अशी म्हण होती त्यावेळेला, एकदा कंपनीची आमटी गेली पोटात की ती परत केव्हा जाते हे मग त्यांना होऊन जातं, असं होतं. आणि दुसरं गडकऱ्याप्रमाणे सांगायचंच तर त्यांनी नाही सांगितलं, एकदा दारूचा प्याला घेतला की तो शेवटपर्यंत तसाच राहिला म्हणून. हे गडकऱ्याचं वाक्य आहे. तसं नाही, मी तसं म्हटलं नाही. नाही, मी मोह नुसता म्हटला. हा. मोह म्हणजे हा दारूचा जर मोहच आहे, त्याची तुलना त्याप्रमाणे हेच आहे. एकदा त्यात गुरफटला की तो मनुष्य बाहेरच्या व्यवहाराला नालायक ठरतो. अशी मी बहुतेक कंपनीतली उदाहरणं पाहिलेत की एकदा कंपनीत तो गेला की बाहेरच्या व्यवहाराशी त्याची फारकत होते. आपण जे उदाहरण दिलं हा. त्याचे इतके दुष्परिणाम ह्याचे होत नाहीत म्हणून मी ते वापरलं नाही शब्द तो. म्हणजे दुष्परिणाम हे झालीच की माझं संबंध लाईफ फुकट गेलं नाही का? आता कल्पना करा तुम्ही, फुकट कसं कसं काहीतरी. कसं म्हणजे असं कल्पना करा. आता समज महाराष्ट्रीय आता आमचा आता गोमाता महाराष्ट्रात विलीन झाला म्हणून निराळ आम्हाला रेडिओ वगैरे काही काही कार्यक्रम मिळतात ना. पोर्तुगीजच्या कारकिर्दीत आम्हाला काय मिळालं असतं इथं मला सांगा. आम्ही पैसे मिळवतो असतो. आता समजा माझी प्रॉपर्टी आहे, पण असं तुम्हाला एक नवीन अनुभव मिळाला, अनुभव मिळाला, दुनियेचा अनुभव घेता घेता आला. आला. हे एक प्रकारचं शिक्षणच नाही का? हो, तथापि एकदा नाटकात सापडल्यावर टक्के टोणपे खाल्ले तरी त्या जगात पुन्हा रमावंसं वाटतं. असं काहीतरी विलक्षण आकर्षण, लोहचुंबकी खास गुण त्या भूमीत आहेत असं मला वाटतं. आता खरं सांगा, आपणाला अगदी पुढच्या महिन्यात एखाद्या नाटकात काम करायला मंडळीने आग्रह केला तर तुम्ही नाही म्हणाल का? या वयात अलीकडे रंग लावून आपण काम केलंय की. इथं जो नाट्य सुगंध दरवळला त्याला आपलाही हातभार लागलाच होता असं मला वाटतं. तेव्हा आता पुन्हा असा सुगंध पसरला तर त्या सुवासाला आपला सहवास द्यायला आपण तयार नाही का होणार? का नाही? तो आपणाला आकर्षित नाही करू शकणार का? आपली तब्येत तर अजून प्रशंसनीय दिसते. आपण कोणी जशी जर निकट लागली तर केव्हाही काम करायला माझी अजून तयारी आहे. म्हणजे इतकं नाही, आता ह्या वयात सुद्धा एखाद्या नटाच्या समोर सांगण्याची माझी तयारी आहे की तुम्ही या, तुम्ही भूमिका करा, मी भूमिका करतो, ही सांगण्याची माझी अजून तयारी आहे. म्हणजे आपलं ते रंगभूमीचं आकर्षण आहे अजून कायम आहे. कायम आहे. बरं, असं सांगा नमशेखर बुवा, एखाद्या नाटकात पद गाताना आपण त्याचा राग सांभाळत होता का? कारण आपण कामं केलेल्या नाटकातील असंख्य पदं रागदारीतील म्हणजे ख्यालाच्या अंगानं किंवा आधारावर रचलेली आहेत नाही का? त्यांना शास्त्रशुद्ध पाया आहे. आणि बालगंधर्व, केशवराव भोसले, दीनानाथ, विनायक बुवा, कृष्णा मास्तर, बापूराव पेंढारकर, आपले श्रीपादबाप नेवरेकर इत्यादी थोर गायक नट त्या त्या पदांची रागदारीची बैठक सांभाळत असत. कारण त्या त्या प्रसंगाला, रसाला अनुरूप आणि अनुकूल अशाच रागात ते पद असायचं. पुष्कळ जण असंही करायचे की रागाचा विशेष सांभाळ न करता पण प्रसंगाचं वातावरण, रस बिघडणार नाही अशा बेतानं, जागा हरकतीने ते नटवायचं. आपली बैठक कोणती होती? त्यावेळेला त्यांचं बरोबर होतं, कारण त्यांना शिकवणारे गायनाचार्य वैजबुवा, दुसरे भास्कर बुवा बखले वगैरे वगैरे गाणारे त्यांना शिकवणारे होते. आणि ते कंपनीत महिन्याच्या महिने येऊन राहत असत शिकवण्याकरता. म्हणजे अर्थात त्यांना त्या रागदारीची संपूर्ण कल्पना असे. आमच्या वेळेला ते झालं नाही. आमच्या वेळेला मामा नवंशिकांना पद बसवा, म्हणजे कृष्णराव गोऱ्यांना पद बसवायची आमची. बरं, नैसर्गिक काहीतरी आमच्याकडे असल्या कारणानं आम्ही ते पदाविषयी उत्साहानं म्हणत असू, ही गोष्ट निराळी. पण तुम्ही मला विचारलं याचा आरोह काय आहे, ते आता समज त्यात कलेत रुळल्यामुळे मी आत्ता कदाचित सांगू शकेन ते, पण त्यावेळेला कसं सांगू शकणार मला सांग. त्यावेळेला फक्त पद बसवायची आणि आम्ही म्हणायची. खरं आहे, गायनाचार्य भास्कर बुवा बखले, रामकृष्ण बुवा वझे आणि त्याचप्रमाणे गोविंदराव टेंबे, मास्तर कृष्णराव यांनी नाट्यसंगीतात क्रांतीच केली आणि हिंदुस्थानी अभिजात संगीत मराठी पदांच्या द्वारे लोकप्रिय केलं. त्याचा सातत्यानं प्रसार केला. पदांच्या माध्यमाचा त्यांना शोध लागला तो या थोर गायक नटामुळेच. बालगंधर्व गोविंदराव टेंबे, मास्तर कृष्णराव यांना शास्त्रीय गायनाची तालीम भास्करबाकडून मिळाली आणि केशवराव, दीनानाथ, बापूराव पेंढारकर यांना वझेबाकडून तालीम मिळाली. या सर्वांकडून नाटकातली पदं बसवून घेतानाच हे महान गायनाचार्य तो राग आणि त्याचा विस्तार शिकवत असत. अहो, स्वयंवर नाटकात यमनपासून भैरवीपर्यंत रागदारीतील चिजांचा भव्य दरबारच भरलेला आहे. काकासाहेब खाडीलकरांनी त्या चिजावर मराठी शब्दांचा नुसता लेप चढवलाय. शर्करावगुंठित गोळ्याप्रमाणे मराठी शब्दावगुंठित अशा या खानदानी चिजाच आहेत. हा सर्व उहापोह प्रपंच करण्याचं कारण एवढंच की संध्येतील नावाप्रमाणे ज्या थोरांचं आपण आत्ताच नामस्मरण केलं
त्यापैकी काहींचा आपला परिचय असेल, सहवास झाला असेल, त्यांच्या भूमिका आपण पाहिल्या असतील, त्याचा आनंद आपण घेतला असेल, तेव्हा त्यांच्या गायनाचे, अभिनयाचे वा व्यक्तिमत्वाचे काही संस्कार आपणावर झाले असं आपणाला वाटतं का? काही आठवणी सुनवा की. जे बनारसहून ज्यावेळेला बनारसहून मी घरी यायला रजेवर घरी यायला निघालो त्यावेळेला मालकानी आमच्याकडे काही गंडे वगैरे गंगा म्हणजे नारळामध्ये देण्याकरता माझ्याजवळ दिले आणि त्यांना नेऊन द्या म्हणून सांगितलं. त्याप्रमाणे मी मुंबईला आलो आणि त्या मुरारी शिरोडकरला घेऊन गंधर्व कंपनीत गेलो. त्यावेळेला मजा अशी झाली. हो, त्यावेळेला मजा अशी झाली. नारळा उठून आले आणि मला मिठी मारली. वा. काय मला बालगंधर्वाने आणि मला मिठी सुद्धा गोड असणार. गोड असतं. वा, ते काय त्यांचं व्यक्तिमत्व त्यांच्या पाठीमागच गेलं ते. त्या दिवशी मला त्यांनी तुमच्या नाटकाला आमंत्रण दिलं. पहिल्यांदा कंपनीत येतोस का म्हणून विचारलं. मी म्हटलं त्या कंपनीत आहे नाही. बरं मला पण नाटकाला ते येशील ना? काय जेवायला येतो आता? नाही म्हटलं जेवण यांच्या घरी आहे. तेव्हा नाटकाला येतो मी. दोघे उठल्या नाटकाला गेलो. ते नाटक पाहिल्याबरोबर मला काय सांगू, तो स्वर्ग, संगीताचा स्वर्ग वा असा जो काय म्हणतात त्याचा अनुभव आम्हाला तिथे आला. ते ॲक्शन, ती भाषा, ते संगीत, ती साथ असं कुठं तुम्हाला ऐकायला मिळायचं नाही. सर्व स्वर्गीय. सर्वच. वा. नमस्कार बुवा. आपला संवाद एकंदरीत सुखाचा झाला असं वाटतं. आपण जुन्या पिढीतले, जुन्या नव्या पिढीत जो फरक तोच जुन्या नव्या नाटकात. आता नवनवे प्रयोग होत आहेत. मौज अशी की जुन्या नाटकांचेही नव्या स्वरूपात प्रयोग होत आहेत. परवा 2 सौभद्र झाली. पहिल्या सौभद्रात 2 सुभद्रा होत्या. 2 अर्जुन नव्हते हे प्रेक्षकांचं नशीब. पात्रांची काटछाट, प्रवेशांची काटछाट, चांगल्या पदांचीही काटछाट, म्हणजे थोडक्यात संबंध नाटकाची छाटाछाट. हे नवं स्वरूप बरं. 4 दिशाकडून 4 पात्र जमा होतात. तालमी नाहीत. नाटक सुरू झाल्यावरच ते एकमेकांची तोंडं पाहतात. अण्णा किर्लोस्कर हयात नाहीत हे ठीक. आपण असा व्यवसाय केला नाही. व्यवसायाशी, कलेशी एकनिष्ठ राहिलात. नव्या पिढीतील कित्येक नटमंडळी दिवसा एखाद्या कचेरीत काम करतात, रात्र नाटकात. म्हणजे दिवसा निष्ठेचं क्षेत्र वेगळं, रात्रीचं वेगळं. सांगण्याचा मुद्दा असा की निष्ठा वेगवेगळ्या, पण आपल्या लक्ष्याची कर्मभूमी एकच, रंगभूमी आहे. वास्तव्य तिथंच, बेराड तिथंच, कलोपासना तिथंच, दिवसभर विचार आपल्या भूमिकेचा. अशा जगात आपण वावरला. त्यामुळे आजच्या बैठकीत दैदिप्यमान अशा रंगभूमीच्या इतिहासाची आपण उजळणी केली. नव्या पिढीला अज्ञात असलेली अनेक रंगीबेरंगी दालनं आपण उघडली. अनेक गोमंतकीय कलावंतांनी भारतीय कलाभूमी समृद्ध आणि संपन्न केली आहे. त्यात आपलंही मानाचं स्थान आहे. रंगदेवतेचे आपण निष्ठावंत उपासक. आपणाला दीर्घायुरारोग्य इच्छितो आणि आकाशवाणीतर्फे, आकाशवाणीच्या असंख्य रसिक श्रोत्यांतर्फे आपले आभार मानतो. नमस्ते. नमस्ते.